नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण एकदम झटपट घरच्या घरी मस्त आणि क्रिस्पी अशी जिलेबी कशी बनवायची ते बघतोय। तर यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा पाक बनवून घ्यायचा आहे। तर इथे मी 1 कप साखर घेतली आहे, त्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि हाय फ्लेमवरती हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। याचा आपल्याला एकतरी पाक वगैरे बनवायचा नाहीये। आता यामध्ये 2 वेलची टाकायची आहेत। हा फक्त चिकटसर असं आपल्याला बनवून घ्यायचा आहे। इथे आता हा पाक एकदम व्यवस्थित असा तयार झालाय, तुम्ही इथे बघू शकताय। हे थोडंसं चिकटसर असं झालं की याचा आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये फूड कलर घालायचा आहे। इथे मी केसर येलो फूड कलर घालतेय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, ऑरेंज फूड कलर पण घालू शकता आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। हे तुम्ही आता बघू शकताय। आता मी हे बाजूला ठेवतेय। आता आपण जलेबीच्या पिठाची तयारी करूया। इथे मी 1 कप मैदा घेतलाय। हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे। यामध्ये 1 टीस्पून बेकिंग पावडर घालायची आणि पाव कप दही घालायचं आहे आणि हे सगळं पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे। दही मिक्स झालं की यामध्ये पाणी घालायचं आहे। दही कितपत दाटसर आहे त्यानुसार यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्ती करायचं आहे। तर सुरुवातीला आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलंय। आता हे आपल्याला 2 ते 3 मिनिटे फेटून घ्यायचंय, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहता कामा नये। आता इथे मी हे छान असं क्रीमी फेटून घेतलंय, व्यवस्थित असं तयार झालंय। यामध्ये आता केसर येलो फूड कलर घालायचा आहे चिमटभर आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचंय। हे व्यवस्थित असं तयार आहे। याला आता छान असं कलर आलाय, मस्त क्रीमी असं हे बॅटर तयार झालंय। हे बॅटर भरून घेण्यासाठी इथे मी एक दुधाची प्लास्टिकची पिशवी घेतली आहे। ही प्लास्टिकची पिशवी एका ग्लासमध्ये ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला हे बॅटर यामध्ये व्यवस्थित असं घालता येईल आणि यामध्ये हे जे बनवलेलं बॅटर आहे ते घालून घ्यायचं आहे। बॅटर यामध्ये घातल्यानंतर वरून जो ओपन भाग आहे त्याला रबर लावायचा आहे, म्हणजे ते बॅटर वरून बाहेर येणार नाही। इथे मी एका पसरट्या भांड्यामध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले। जिलेबी बनवण्यासाठी पसरटं भांडं ठेवायचं आणि त्यामध्ये तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि हे जे आहे हे आपण बॅटर भरून घेतलेली ही पिशवी आहे, याचं आपल्याला पुढचं टोक थोडंसं कट करून घ्यायचं आहे। जेवढ्या साईजमध्ये ही जिलेबी बनवायची आहे तेवढ्या साईजमध्ये। आता हे मीडियम गरम असलेल्या तेलामध्ये ही आपल्याला जिलेबी बनवून घ्यायची आहे। तेल जर हाय फ्लेमवरती गरम असेल तर जिलेबी व्यवस्थित होत नाही, ती सुटत जाते। त्यामुळे तेल मीडियम गरम असावं। जिलेबी बनवताना गॅस देखील आपल्याला मीडियम हीटवरती ठेवायचा आहे। एका पॅनमध्ये जेवढे बसतील तेवढ्या मी या जिलेबी इथे बनवून घेतलेल्या आहेत। हे आता आपल्याला मीडियम हीटवरती फ्राय करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी। याला फ्राय व्हायला जास्ती वेळ लागत नाही, तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी मस्त क्रिस्पी आणि झटपट जिलेबी तुम्ही पण नक्की बनवून बघा। हे आता छान असं फ्राय झालंय। हे आता आपल्याला पाकामध्ये घालायचं आहे। सुरुवातीला मी जो पाक बनवून घेतलाय तो मी एका भांड्यामध्ये काढून घेतलाय। यामध्ये ही फ्राय केलेली जिलेबी घालायची आणि फक्त 2 मिनिटे यामध्ये ठेवायची आहे। ती चमच्याने अशी थोडीशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे तो जो पाक आहे तो आतपर्यंत व्यवस्थित असा जाईल। तर हे आता जिलेबी मस्त अशी पाकामध्ये भिजलेली आहे, छान अशी मुरलेली आहे। फक्त 2 मिनिटे ठेवायची यामध्ये आणि ही बाजूला काढायची आहे। या पद्धतीची मस्त झटपट आणि क्रिस्पी अशी अगदी विकतसारखी लागणारी जिलेबी तुम्ही पण नक्की बनवून बघा। व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा। परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।